आई. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरी नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते, पाल उठतात, पोरक्या जमिनीला उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे असं जाते देऊन काही. आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समयतील जागा. घर उजळते तेव्हा तिचं नसतं भान, विजून गेली अंधारात ती सैरावैरा धावायलाही कमी पडतात. आई घरात नाही मग कोणाशी बोलतात, गोठ्यात हंबरणाऱ्या गाई. आई खरंच काय असते, लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते आणि लेकराची माय असते. जन आनंदाचा, उल्हासाचा आणि उत्सवाचा सारं काही आहे, पण मला तू हवी आहेस आई. मोह नाही मला ह्या सुखांच्या क्षणाचा, पण दुःखात मांडीवर डोकं टेकून रडण्यासाठी मला तू हवी आहेस आई. लहानपणी मला मिळालेल्या छोट्याशा यशाचं तोंडभर कौतुक करायचीस, आतासाठी कौतुक नाही केलं तरी चालेल, पण मला तू हवी आहे आई. तू असतीस तर ह्या गोष्टीवर खुश झाली असतीस, त्या गोष्टीवर रागावली असतीस, मला तू हवी आहेस आई. कधी वाटतं भरभरून बोलावं, मनातलं सगळं तुला सांगावं, पण मग तुझ्याकडूनही काही ऐकावं. अगं माझं काही ऐकलं नाहीस तरी चालेल ग, पण काही ऐकवलं नाहीस तरी चालेल, पण मला तू हवी आहेस आई. आयुष्याच्या या अवखळ वळणावर पाय डगमगते, तिथे सावरण्यासाठी, दुखले खुपले पाहण्यासाठी, माझे डोळे आपल्या पदराने पुसण्यासाठी, तुला बिलगून राहण्यासाठी मला तू हवी आहेस आई, मला तू हवी आहेस आई. आईसाठी काय लिहू, आईसाठी कसे लिहू, आईसाठी पुरतील एवढे शब्द नाहीत मोठे, आईवरती लिहिण्या इतकं नाही माझे व्यक्तिमत्व मोठे. जीवन हे शेत तर आई म्हणजे विहीर, जीवन ही नौका तर आई म्हणजे तीर, जीवन ही शाळा तर आई म्हणजे पाटी, जीवन हे कामच काम तर आई म्हणजे सुट्टी. आई तू उन्हामधली सावली, आई तू पावसातली छत्री, आई तू थंडीतली शाल, आता यावे दुःखे खुशाल. आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस, आई म्हणजे भजनात गुणगुणाव्याची संतवाणी, आई म्हणजे वाळवंटात प्यावं तसं थंडगार पाणी, आई म्हणजे आरतीत वाजावं